प्लेइंग 9 मध्ये इथे पाहायला मिळणार आहे एक सिनियर ऑलराऊंडर प्लेयर बेस्ट व्हॉलीबॉलपटू ज्याच्या माध्यमातून आपल्याला अनेक व्हॉलीबॉलपटू घडताना पाहायला मिळालेत ओमकार पेरेकर आणि पंचांची उत्कृष्ट भूमिका त्याच्या माध्यमातून आपल्याला व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये पाहायला मिळते त्याचबरोबर या क्रिकेटमध्ये ही ओमकार पेरेकर यावेळी प्लेइंग 9 मध्ये ते सज्ज झालाय फाईट क्लब संघाकडून फाईट देण्यासाठी तो इथे आपल्याला पाहायला मिळेल दुसऱ्या बाजूला राजापूरचा एक तगडा संघ इथे आपण पाहणार आहोत अम्मान 11 यावेळी स्ट्राईक घेतो प्रथमेश सूद या आधीच्या सामन्यामध्ये अतिशय अप्रतिम फलंदाजी दमदार फलंदाजी षटकार किंग ठरला या मैदानावरती लगातार षटकार लगवण्याचे सामर्थ्य या फलंदाजाकडे ताकद या फलंदाजाकडे नसाकत आहे परंतु तोच राजा सूद यावेळी पाहूया कशा पद्धतीने करणार आहे ते फलंदाजी नॉन स्ट्राईक इनला इथे मात्र निखिल इथे आपण पाहणार आहोत बोललो राजा सूद स्ट्रायकिंग एंडला बॉलिंग मार्ग वरती सूरजला इथे आपण पाहणार आहोत सूरज कांबळे राईट अराउंड द विकेट पहिला बॉल करून इथे सज्ज सुपर ओव्हर आपला पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे करून ते व्हॉट्सअपला म्हणजे मला आठवण राहील पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि बॉलिंग मार्ग मध्ये सूरज कांबळे फाईट क्लबचा जबरदस्त फाईट देणारा हा गोलंदाज आहे समोर तगड आव्हान आहे राजा सूर्याचा पहिला बॉल लॉस्टिकच्या बाहेर ठेवलाय पंच केलाय आणि पहिल्या चेंडूवरती लगावला गेला टोला धावा मिळतील इथे 6 मैदानाच्या आतमध्ये पहा राजा सूद ऑन फायर पहिल्या चेंडूवरती हल्ला चढवला दल्ला मारला 6 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या खातं खोललं संघाचं आणि स्वतःचं आक्रमण करायला केला इथे प्रारंभ राजा सूदच्या बॅटमधून निघालेला दमदार असरदार शानदार षटकार सूरज कांबळेमध्ये टर्त हवी पहिल्याच बॉलवरती इथे बिग हिट पाहायला मिळालाय त्यानंतर दुसरा चेंडू यावी स्क्वेअर मिड विकेटच्या दिशेने खेळलाय बॉलला येऊ दिलं शोल्डर चेंडर आणि त्यानंतर बॅटचा फेस ओपन केला पंच केलं आणि मिड विकेटच्या दिशेने लगावला गेलेला टोला दुसऱ्या चेंडूवरती 4 धावा संघाची धावा संख्या 10 इथे पाहायला मिळते आणि त्यानंतर आणखीन एक बॉल यावेळी ड्राईव्ह केलाय एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आहे क्षेत्ररक्षक करत नाहीये चूक पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे आणि पॉवर बाज फलंदाजीला सुरुवात करतो तो राजा पहिल्या चेंडूवरती षटकार दुसरा चेंडू चौकार तिसरा चेंडू डॉट आणि त्यानंतर हा खोदून काढलेला बॉल सीमा रेषा पार आणखीन एक दमदार षटकार 2 षटकार ठोकले गेलेत हावी ठरतोय तो राजाचा हल्ला राजाचं आक्रमण यावेळी इथे पाहायला मिळालंय लगातार 2 चेंडू आणि त्याच्यामध्ये खेळले गेले लफलातून 2 शॉट इथे पाहायला मिळाले यावेळी ऑस्टिकच्या बाहेर होता ड्राईव्ह केलाय कव्हर ड्राईव्हचा एक अफलातून शॉट इथे पेश करतोय राजा सूद बॉल सीमा रेषा पार पहिलं षटक इथे समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा संख्या येते 20 धावा खूपच महागडं षटक इथे पाहायला मिळत आहे फाईट क्लबचा हा गोलंदाज सूरज कांबळे आणि सूरज कांबळेच्या माध्यमातून फेकलं गेलेलं पहिलं षटक आणि त्याच्यावर हल्ला करताना आपण इथे राजा सूदला पाहिलं राजाचा हल्ला राजाचं आक्रमण धावा संख्या 20 पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त नक्कीच पहिल्या पंचकामध्ये सूरज वरती आक्रमण केलं गेलं पहिल्या पंचकाच्या अखेर संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली आहे गोलंदाजावरती इथे विश्वास दावला जातोय देवकिरण वरती विश्वास दाखवला जातोय ऍज आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळतोय आयकॉन वर्सेस आयकॉनची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला निखिल उर्फ निकू या नावाने प्रसिद्ध रत्नागिरी तालुक्याला विलाम करणारा खेळाडू पाहायला मिळतोय पहिलाच चेंडू इथे मात्र स्वीप करण्याचा प्रयत्न होता प्रयत्न असफल ठरलाय निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते कुठेतरी आता समोरच्या दिशेने फटकं खेळणे नक्कीच गरजेचं असेल पुन्हा एकदा निखिल तयार एक बुद्धिमान खेळीसाठी प्रसिद्ध असलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल बॅट ठोकून नक्कीच आव्हान केलं जात आहे इथे मात्र नक्कीच आव्हान तर धाव आपल्याला पाहायला मिळतंय पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय वाईड बॉल इथे फेकला जातोय अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जात आहेत पुन्हा एकदा देवकिरण तयार कमबॅक करण्यासाठी नक्कीच तयार असेल ऑब्रेक केलेला चेंडू होता यार किती टाकला गेला लेगच्या दिशेने हलक्यात चेंडूला कटवला गेला चांगलं क्षेत्ररक्षण झालं निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे
पुन्हा एकदा देवकिरण गोलंदाजी मार्क वरून तयार. दुसरं पंचक प्रगतीपथावर असताना येणारा तिसरा चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय. येथे मात्र हलक्या हाताने चेंडूला कटवला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. या चेंडूवरती 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 23 या धावसंख्येवरती. निकू पुन्हा एकदा फलंदाजी मार्क करून तयार होताना पाहायला मिळालाय. इथे मात्र पुन्हा एकदा इथे लाईन आणि लेंथ बेकार लीक झाली आहे. खराब गोलंदाजी आपल्याला देवकिरणच्या माध्यमातून पाहायला मिळते. संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या पुढे सरकते 24 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. बॅट टोकून आव्हान केलं जात आहे. लेगसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला होता. चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची ही सांगता घडताना पाहायला मिळाली. क्षेत्ररक्षक रोहन याला इथे तैनात केला देखील जातोय. पुढील चेंडू असेल दुसरं पंचक प्रगतीपथावर येणारा अंतिम चेंडू. इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी. बाईक स्वरूपात त्या 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. षटक क्रमांक 2 चा खेळ इथं संपलाय. संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या 26 वरती जाऊन पोहोचली आहे. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त. धावसंख्या 26. प्रथम फलंदाजी करत असताना यावेळी आपण पाहतो तो अय्यान 11 संघ अमार 11 संघ आपला टीम सुरुवात इथे म्हणावी लागेल. प्रथमेश सूद आणि त्याचबरोबर निखिल याच्या माध्यमातून आणि त्यामुळेच एक आक्रमक अशी फलंदाजी पाहायला मिळाली. बॉलिंग मार्गवरती गोलंदाज आतिद. लेग स्टिकच्या बाहेर आहे बॉल. लेग ब्रेक करण्याचा इथे प्रयत्न होता. नाकाम ठरलाय. नो बॉलचा इशारा. यावी फ्री हिट आहे कारण ओव्हर स्टेपिंग गोलंदाज पाहायला मिळालाय आणि इथे मिळेल फ्री हिटची संधी. राऊंड द विकेट प्रथमेश सूदसाठी. अतिरचा बॉल यावी परफेक्ट जॉब होता. ऑन साइडला खेळण्याचा विचार केला गेला. डॉट बॉल येतोय. फ्री हिटची संधी इथे हुकले चुकले. फायदा मात्र इथे झाला नाही परंतु कमबॅक करून देताना अतिर इथे आपण पाहिलंय. मोहम्मद अतीर बॉलिंग मार्गमध्ये राईट आर्म राऊंड द विकेट. प्रथमेश सूद राजापूरचा एक स्टार खेळाडू बेस्ट ऑलराऊंडर आणि त्यानंतर फेकला गेलेला हा खराब बॉल. वाईट बॉल येतोय. एक्स्ट्रा स्वरूपात 1 रन संघाच्या खात्यामध्ये इथे जोडले गेले. 1 रन संघाच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. फील्ड मध्ये कोणताही विशेष बदल नाही. इथे मात्र ड्राईव्ह करायचा विचार होता. मिस टाइम आहे शॉट. ओमकार पोहरेकर इथे बॉल फील्ड करेल. सलग दुसरा चेंडू इथे डॉट कमबॅक करताना इथे अतिर पाहायला मिळालाय. महत्वपूर्ण आहे डॉट बॉल कारण प्रथमेश सूद सारख्या मातब्बर खेळाडूला रोखण्याचा इथे केला गेला विचार परंतु इथे चुकलाय. गती कमी होती. फटक्याची हमी होती. चेंडू गेला तरी पार. इथे पाहायला मिळाला षटकार. कम्प्लिटली गती कमी केली गेली आणि त्यामुळे संधी मिळाली. बॉलची वाट पाहिली आणि त्यानंतर वाट लावली. सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी बॉल इथे गेलाय. धावसंख्या 34 रन 34 धावा. षटक क्रमांक सुरू आहे. तिसरं अजूनही 2 चेंडूचा खेळ इथे बाकी. तिसऱ्या षटकातील समोर राजा सूद इथे खेळण्यासाठी सज्ज आहे. लेग ब्रेक चेंडू होता. खोदून काढलाय. मिड विकेटच्या दिशेने सूरज आहे. सूरज बॉल फील्ड करतोय. येईल इथे डॉट बॉल. या आधी आलेला षटकार आणि त्यानंतर आलेला हा डॉट बॉल आहे. एक तुझा एक माझा अशा पद्धतीने चाललेली ही खेळी आणि त्यानंतर आलेला हा आणखीन एक डॉट बॉल. लेग ब्रेक चेंडू ऑन साइडला ज्यावेळी बॉल लेग ब्रेक होताना पाहायला मिळाला त्यावेळी प्रथमेश सूद नाकाम ठरलाय परंतु ज्यावेळी मिडल स्टिक आणि ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल मिळालाय त्यावेळी हवी ठरलाय तो प्रथमेश सूद. षटक क्रमांक समाप्त झाला. इथे 3रं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना अंबार 11 संघाची धावसंख्या 34 रन. तर 3 पंचकाचा जर का आपण विचार केला तर 3 पंचकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या बिनबाद 34 पाहायला मिळाले. शेवटच्या निर्णायक 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. गोलंदाजीचा भार मुन्नावरती सोपवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन आपल्याला मुन्ना क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला निकू पाहायला मिळेल. एक हार्ड हिटर फलंदाज म्हणून ज्याला या रत्नागिरी तालुक्यामध्ये ओळखला जातो असा निकू आपल्याला स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय. नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला राजा सूद पाहायला मिळेल ज्याच्या बॅट बद्दल आपल्याला पहिल्या पंचकामध्ये अक्षरशः 20 धावा ते कुठल्या गेल्या आहेत.
गोलंदाज तयार होतोय पंचांच्या उजव्या हाताकडून पहिला जो चेंडू असेल येथे मात्र समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी पहिल्याच चेंडूवरती मुन्नावरती इथे आक्रमण केलं जात आहे चौथा पंचक म्हणजेच हाणामारीचं पंचक ओळखलं जातं तशाच प्रकारची फलंदाजी निकोकडून पाहायला मिळाली आता मात्र इथे बुद्धिमान खेळी वापरली जाते संघाची धावसंख्या पुढे सरकले 42 या धावसंख्येवरती अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे या 3 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा निकूचा नक्कीच प्रयत्न असेल एक बुद्धिमान खेळाडू म्हणून त्याला ओळखला जातो इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला होता धावबाची संधी इथे निर्माण झाली होती मोठं अपील नक्कीच केलं जात आहे एक धाव घेण्यात दोन्ही फलंदाज ते सफल देखील झाले याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 43 या धावसंख्येवरती अंतिम पंचकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे स्ट्रायकिंग एंडवरती आता आपल्याला प्रथमेश उर्फ राजा पाहायला मिळतोय इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय देवकरणकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे संघाची धावसंख्या रोखली जाते 43 या धावसंख्येवरती अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे अंतिम पंचक प्रगतीपथावर आहे क्षेत्ररक्षणाचा जर का आपण विचार केला तर ऑफसाईड 4 आणि लेग साईड 3 असं क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आत दाखल आहे इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी नक्कीच पंचांचा इशारा देखील आमच्यापर्यंत येतोय 9 चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला दिली देखील जाते टोटली चेंडूवरती 7 धावा वसूल केले देखील जात आहेत याच 7 धावांनी संघाची धावसंख्या 50 वरती जाऊन पोहोचली आहे संघाची हाफ सेंचुरी ते पुरी होताना पाहायला मिळाली आहे इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता फॉलो थ्रो मध्ये आपल्याला मुन्ना फील्ड करताना पाहायला मिळालंय संघाची धावसंख्या 50 वरती जाऊन पोहोचले 51 धावांचं इथे उद्दिष्ट ठेवलं जात आहे फाईट क्लब या संघासमोर
17 चेंडू आणि 41 धावांची आवश्यकता इथे राहील आणि अशाच पद्धतीने जर देवकिरणने फलंदाजी केली, देवकिरण परमारने जर इथे फलंदाजी केली तर हा एक सर्वात मोठा आयकॉन प्लेयर ठरू शकतो. कारण समोर जेव्हा तगडा मोठा आव्हान असतं त्या आव्हानाला प्रति आव्हान देण्याची क्षमता जो खेळाडू लागतो, जो तारणहार ठरतो संघाला, तो स्टार खेळाडू असतो आणि इथे मात्र स्टार बनवू शकतो देवकिरण परमार. 17 चेंडू आणि 41 धावांची आवश्यकता असताना फेकला जाणारा बॉल एक अफलातून शॉट आहे, नेत्रदीपक शॉट आहे. काय कव्हर ड्राईव्ह खेळलाय, हल्ला चढवतोय आणि एक नजाकत बरा शॉट इथे पाहायला मिळाली. फलंदाजाने केली हरकत, दाखवली फलंदाजाची नजाकत आणि पाहायला मिळते स्कोर कार्डवरती बरकत. पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसऱ्या चेंडूवरती चौकार आणि त्यानंतर एक अफलातून कव्हर ड्राईव्ह आहे. बुलेट सारखा चेंडू जातोय सीमारेषेच्या पार. धावा मिळाल्या तिथे 4. शानदार फलंदाजी इथे पाहायला मिळते. देवकिरण परमार ऑन फायर झालाय, हल्ला चढवतोय. आव्हानाला आव्हान प्रति आव्हान इथे दिलं गेलंय आणि एक तगड आव्हान इथे उभं केलं गेलंय. ते देवकिरण परमारच्या माध्यमातून गोलंदाजावरती आहे दबाव, कारण फलंदाजाचा पडला इथे प्रभाव. जर्मन क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग BSPL 2025 जल्लोष अंडरम क्रिकेटचा अभिमानाचा स्वाभिमानाचा बॉलिंग मार्गमध्ये पुन्हा एकदा गोलंदाजी ते सज्ज होईल. धावसंख्या 14 रन, 14 धावा. राईट हँड राउंड द विकेट. नेक्स्ट बॉल. देवकिरण परमार इथे सज्ज. आतापर्यंत त्याने आक्रमण चढवलंय, हल्ला केलंय आणि सलग असे चौकार षटकार त्याच्या बॅट मधून आणि चंद्र खोदून केलेला बॉल स्ट्रेट खेळलाय. अलंग द कॉर्बेट बॉल फील्ड करेल. षटक क्रमांक समाप्त झालाय पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 51 धावांचा पाठलाग करत असताना फाईट क्लब संघाची धावसंख्या इथे पाहायला मिळते बिनबाद 14 धावा. येणाऱ्या अजूनही 15 चेंडूंमध्ये 37 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या पहिल्या पंचकाच्या अखेरीस 14 वरती जाऊन पोहोचली आहे. 5 चेंडूंवरती 14 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. आता मात्र 15 चेंडूंवरती 37 धावांची गरज आहे. सोमवरती विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आहे, संघाकडून दुसरं पंचक आहे. सोम पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्ड हिटर फलंदाज फाईट क्लब संघाचा प्रतीक वास्के आपल्याला पाहायला मिळालं. ते मात्र नक्कीच अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. सोम पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा पंच दोन्ही हात समांतर रेषेमध्ये करताना पाहायला मिळाले आहेत. ह्या अतिरिक्त धावा कुठेतरी या सामन्यामध्ये रोखाव्या लागतील. नक्कीच तुम्ही 50 धावांचा डोंगर इथे उभा केलाय, 51 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय, परंतु अवांतर धावा इथे रोखाव्या लागतील. पुन्हा एकदा सोम तयार. इथे मात्र लेगसाईडच्या ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 17 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा प्रतीक तयार. इथे मात्र चेंडू पायाला जाऊन आढळतोय. चौरटी धाव घेतली जाते. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. देवकिरणला स्ट्रायकिंग एंड वरती आणला देखील जातोय. चांगली फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी ॲज अ आयकॉन म्हणून या संघात सहभागी झालेला खेळाडू आपल्याला पाहायला मिळालाय. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 13 चेंडूंवरती 33 धावांची गरज आहे. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 13 चेंडूंवरती 33 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती देवकिरण पाहायला मिळेल. एक हार्ड हिटर फलंदाज आहे. पहिल्या पंचकामध्ये दमखम दाखवलाय त्याने. येथे मात्र लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. वैयक्तिक या 2 धावा खात्यामध्ये जोडल्या देखील जात आहेत. अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. दुसरं पंचक प्रगतीपथावर आहे. सोमवरती आक्रमण चढवावं लागेल. इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत नो चेंडूचा खराब गोलंदाजी आपल्याला सोम कडून पाहायला मिळाली आहे. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकते 21 या धावसंख्येवरती. नक्कीच नो चेंडू इथे फेकला देखील जातोय.
यावेळी बीमर पाहायला मिळाले. वॉर्निंग दिली गेली. सेकंड अटेम्प्ट जर इथे झाला तर मात्र गोलंदाज इथे थांबवला जाईल. त्यामुळे नियंत्रण राखणं गरजेचं आहे. दबाव जरूर येईल कारण देवकिरण परमार सारखा आक्रमक फलंदाज स्ट्रायकिंग येईल. अजूनही 2 चेंडूचा खेळ इथे बाकी. देवकिरण परमार स्ट्रायकिंग येईल. सोहम ऑन दी मार्क. राईट ओव्हर द विकेट. क्लासी फलंदाजीची ओळख राहिले. यावेळी ऑफस्टिकच्या बाहेर जातोय बॉल. वाईट बॉलचा इशारा येतोय. एक एक्स्ट्रा रन इथे मिळेल. धावांची गरज आहे. धावांची हवा आहे अजूनही कारण आपल्याला लक्ष गाठायचं आहे आणि ते लक्ष पार करण्यासाठी देवकिरण परमार मात्र इथे 100% योगदान देताना पाहायला मिळालंय. पुढचा चेंडू सोहमचा. यावेळी फटका चुकलाय. उशिराने बॅट वरती आला बॉल. हाईटला मिळाली इथे बॅट आणि इथे मात्र बॉक्स आउट मैदानाच्या बाहेर येतोय की काय. यस, बॉक्स आउट मैदानाच्या बाहेर येईल. देवकिरण परमारच्या स्वरूपात पहिला धक्का इथे बसलाय. पहिला मोहरा इथे गारद होतोय. हुकमाचा एक गेम चेंजर बनला असता परंतु यावेळी मात्र महत्वपूर्ण विकेट प्राप्त केली गेली. ती सोहमने केली कमाल. मैदानाच्या बाहेरचा दाखवला रस्ता तो देवकिरण परमारला. त्यामुळे मॅच मध्ये येणार आहे ते आता धमाल. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतोय. अतीर बॉलिंग मध्ये कमाल झाली नाहीये परंतु मॅच मध्ये जर धमाल आणायची असेल तर अतीरची फलंदाजी इथे होणं गरजेचं आहे. सोमचा पुढचा चेंडू अतीरसाठी. यावेळी ऑफस्टिकच्या बाहेर होता बॉल आणि ऑफस्टिकच्या खूपच जातोय बाहेर बॉल. त्यामुळे पंचांचा इशारा आलाय. इथे वाईट बॉल इथे मिळेल. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या पोहोचेल 23 या अंकामध्ये. 23 रन 23 धावा आणि यावेळी परफेक्ट यॉर गोदास. यष्टीला सोडून जाणारा हा बॉल यष्टीरक्षकाने इथे गॅदर केलाय. निर्धाव चेंडू इथे पाहायला मिळाला. षटक क्रमांक समाप्त झाले ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर 51 धावांचा पाठलाग करत असताना 23 रन 23 धावा. येणाऱ्या अजूनही 10 चेंडूंवरती 28 धावांची गरज आहे. 2 पंचकाचा जर का विचार केला तर 2 पंचकामध्ये 23 धावा खर्च केल्या गेल्या. एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये 10 चेंडूंवरती 28 धावांची गरज. प्रतीक वास्के आहे स्ट्रायकिंग एंडला. बेस्ट व्हॉलीबॉल लिबेरो म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं परंतु बॉलिंग मार्गवरती सुरेंद्र. राईट आर्म राऊंड द विकेट. प्रतीक वास्के स्ट्रायकिंग एंडला. जे भल्या भल्यांना नाही जमलं ते प्रतीक वास्केला जमेल का. सेवेंद्र धावांचा बचाव करेल का. रन इथे सेव्ह करेल का सेवेंद्र. यावेळी फुल टॉस चेंडू. फटका अफलातून परंतु तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण प्रथमेश सूद याच्या माध्यमातून. राजा पहिलाच बॉल डॉट येतोय. धावा सेव्ह केल्यात राजा सूद याने. सेवेंद्रचा पुढचा चेंडू प्रतीक वास्केसाठी. परफेक्ट यॉर्क स्ट्रेट ड्राईव्ह केलाय. फॉलो थ्रो मध्ये बॉल फील्ड करतोय. सेवेंद्रच्या माध्यमातून सलग दुसरा डॉट बॉल. प्रतीक वास्केवरती हावी ठरतोय तो हा गोलंदाज. अचूकता पाहायला मिळाली. शानदार टप्पा मेंटेन करताना सेवेंद्रचे पाहायला मिळालंय. सेवेंद्रचा पुढचा चेंडू यावेळी लो फील्डर होतो. स्ट्रेट खेळलाय. मिड विकेट आणि मिड ऑन दोघांनाही चिरतोय, बेततोय, आग लावतोय आणि बॉल जातोय सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी खणखणीत दमदार प्रतीक वास्केचा बँडेड SPL षटकार. 6 धावा इथे मिळतात. धावसंख्या पोहोचते ती यावी 29 या अंकावरती. 7 चेंडू आणि 22 धावाचं समीकरण राहील. 7 चेंडू 22 धावा. काय घडणार मैदानाच्या आतमध्ये बाबा. कोण कोणावरती ठरणार हवी परंतु इथे चालले धावा धाव. सेवेंद्र पुढचा चेंडू घेऊन प्रतीक वास्केसाठी. प्रतीक तयार. गती कमी होती. दिशा खराब होती. वाईट फ्लॅश 2. 3 धावा इथे मिळतील. इथे मिळत आहेत 3 धावा. या बोनस स्वरूपाच्या धावा इथे ठरणार आहेत आणि या महत्वपूर्ण ठरणार आहेत. गेम चेंजर ठरेल की काय हा प्रतीक. आणि खराब गोलंदाजी इथे पाहायला मिळेल का. अजूनही 7 चेंडू मध्ये 19 धावांची आवश्यकता इथे राहील. सेवेंद्र राईट आर्म राऊंड द विकेट. प्रतीक साठी यावी परफेक्ट यॉर्क स्ट्रेट खेळलाय. मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे प्रथमेश सूद. एक उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरी करणारा हा खेळाडू. यावी चांगलं क्षेत्ररक्षण. यावी डॉट बॉल. या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन सेवेंद्र थ्रो. प्रतीक लेग स्टिकच्या बाहेर आहे बॉल. लाईनमन आहे तिथे त्यांच्या माध्यमातून येईल निर्णय. वेळ इथे घेतला जाईल. बॉल फील्ड करण्याचा पुरेपूर केला गेलेला प्रयत्न इथे पाहायला मिळतोय. स्क्वेअर लेग एम्पायर आणि मेन एम्पायर आणि त्याचबरोबर सर्व लाईनमन यांच्यामध्ये चर्चा होईल कारण इथे एक रन खूप महत्वाची आहे. लाख मोलाची ठरणारी ही रन इथे ठरणार आहे. प्रतिष्ठेची रन असेल त्यामुळे पंचांच्या माध्यमातून काय येतो निर्णय याकडे आहे सर्वांचं लक्ष. वाईट बॉल. एक सिंगल इथे मिळणार आहे.
बॉल इथे रोखला गेलाय, 1 रन इथे मिळाले. धावसंख्या इथे आपण पाहतोय 33 रन, 6 चेंडू आणि 18 धावा. हा चेंडू खूप महत्वाचा राहील. स्ट्रेट खेळ आहे, बॉल फील्ड केला जातोय मिड ऑनच्या दिशेने आणि याच दरम्यान अतिर मात्र इथे रन आउट मैदानाच्या बाहेर जाईल. प्रतीकला स्ट्राईकला येणं खूप गरजेचं होतं आणि त्यासाठी केला गेलेला हा प्रयत्न इथे पाहायला मिळालाय. यशस्वी ठरतोय. अतिर मैदानाच्या बाहेर जाईल, परंतु प्रतीक वास्के यावेळी यानंतर षटक खेळण्यासाठी स्ट्रायकिंग एंडला येईल. षटक क्रमांक समाप्त झालंय ते यावेळी 30 आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 33 रन, 5 चेंडू आणि 18 धावा. 3 षटका ठोकण्याचा पराक्रम इथे प्रतीक करेल का? मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतो, परंतु पहिले 2 चेंडू इथे खूप महत्वाचे ठरतील. पहिल्या 2 चेंडूवरती जर चौकार षटकार आला तर प्रतीक वास्के या सामन्यामध्ये आपला बोलबाला राखू शकतो. परंतु यावेळी बॉलिंग मार्गमध्ये गोलंदाज इथे दाखल झाला राजेश. राईट आर्म ओव्हर द विकेट. प्रतीक वास्के खेळासाठी सज्ज. यावेळी ऑन साइडला फिल्डर एक्स्ट्रा घेतला गेलाय. 4 फिल्डर इथे पाहायला मिळत आहेत. राजेशचा पहिला बॉल प्रतीक वास्केसाठी. यावेळी बॅकहँड डिलिव्हरी, फटका अफलातून लाजवाब आहे. बॉल सीमा रेषा पार जातोय. चौकार इथे पाहायला मिळतोय. 4 धावा इथे मिळाल्यात. 4 चेंडू आणि 14 धावाचं समीकरण इथे राहणार आहे. हाती ठरतोय प्रतीक वास्के. यासाठी शेवटच्या चेंडूवरती त्याने धोका स्वीकारला. स्ट्रायकिंग एंडला मला यायचंय, त्यासाठी केला गेलेला प्रयत्न इथे सक्सेसफुल ठरला आणि 5 चेंडू मध्ये 18 धावांची आवश्यकता असताना पहिल्या चेंडूवरती बिग हिट लगावलाय, चौकार ठोकलाय, समीकरण इथे बदललंय. 4 चेंडू 14 धावा. 4 चेंडू मध्ये 14 धावांची आवश्यकता. 1-1 बॉल 1-1 रन इथे महत्वाची असताना राजेश ऑन दी मार्क. राईट आर्म ओव्हर द विकेट. प्रतीक वास्के इथे मॅच मध्ये कुठेतरी रंग ताणताना पाहायला मिळालाय. विजयाचे रंग भरताना इथे पाहायला मिळतोय, परंतु या विजयाचा रंग कामयाब ठरेल का, यशस्वी ठरेल का, ते इथे आपल्याला पाहायचंय. चर्चा चालले, बातचीत चालले. बेस्ट ऑफ प्लेयर शिफारशीच्या दरम्यान इथे पाहायला मिळत आहेत. राजेश पुन्हा एकदा सज्ज होतोय. राईट आर्म ओव्हर द विकेट. प्रतीक वास्केसाठी पुढचा चेंडू. यावी ऑफ स्टिकच्या आहे बाहेर बॉल. पंच दंडित करत आहेत. 1 रन मिळेल इथे एक्स्ट्रा. 4 चेंडू 13 धावा. 4 चेंडू मध्ये अजूनही 13 धावांची आवश्यकता आहे. अजून एखादा बिग हिट इथे आला तर मात्र दबाव राजेशवरती येऊ शकतो, परंतु बिग हिट इथे करेल का प्रतीक वास्के तेही पाहणं आवश्यक आहे. राजेश पुढचा चेंडू घेऊन प्रतीक वास्केसाठी आणि त्याच दरम्यान फेकला गेलेला बॉल लेग स्टिकच्या बाहेर इथे पाहायला मिळतोय. पंच पुन्हा एकदा इशारा आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणखी एक वाईट बॉल इथे पेश केला गेलाय. 4 चेंडू 12 धावा. काय रंगलाय हा सामना. हे वैशिष्ट्य आहे एसपीएलचं. इथे थरारच तुम्हाला पाहायला मिळणार. पुरेपूर पैसा वसूल सामने इथे पाहायला मिळणार आणि पुन्हा एकदा हाय व्होल्टेज ड्रामा इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यात मात्र कोणतीही शंका नाहीये. 4 चेंडू 12 धावा. 2 षटकार ठोकण्याचा कारनामा प्रतीक वास्के करतो का तेही पाहणं इथे आवश्यक. उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं या क्रीडा नगरीमध्ये मात्र स्ट्रायकिंग एंडला आहे लक्ष, परंतु दुसऱ्या बाजूने राजेशचा बॉल स्ट्रेट खेळण्याचा प्रयत्न. कॅरी होते डिक्लेअर झोन मध्ये. बाईच्या स्वरूपात इथे मिळतील 2 धावा. 3 चेंडू 10 धावा. प्रत्येक बॉलला समीकरण इथे बदलते. 1 चौकार 1 षटकार का लगातार 2 षटकार ठोकण्याचा प्रयत्न इथे करेल. 3 चेंडू 10 धावा. 3 चेंडू मध्ये 10 धावांची आवश्यकता असताना राजेश ऑन दी मार्क इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रतीक वास्के पुन्हा एकदा आपला दमखम दाखवण्यासाठी इथे सज्ज होतोय. फेकला जाणारा हा बॉल लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय. नो बॉल. वाईट बॉल इथे पाहायला मिळतोय. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळेल. धावसंख्या पोहोचते ती यावी 42 अंकावरती. 3 चेंडू 9 धावा. 3 चेंडू मध्ये 9 धावा. फाईट क्लबची जबरदस्त चाललेली फाईट आणि त्यामुळे वातावरण झालेलं आहे ते टाईट आणि त्यानंतर खेळला गेलेला फटका राजा सूदच्या दिशेने. फुल टॉस चेंडू फील्ड केला गेलाय. येतो इथे डॉट बॉल. 2 चेंडू 9 धावा. कंपल्सरी चेस हा नियम आहे या स्पर्धेचा. म्हणजेच काय तर तुम्हाला 2 चेंडू मध्ये 9 धावा बनवायच्याच आहेत. 8 बनवल्या तरी मात्र तुम्हाला हार पत्करावी लागेल. त्यामुळे 2 चेंडू मध्ये 9 धावांची आवश्यकता. हा बॉल खूप महत्वाचा आहे, निर्णायक आहे, रिझल्ट देणारा ठरू शकतो. या बॉलवरती काय घडणार यावरती या सामन्याचा रिझल्ट अवलंबून राहू शकतो. परंतु जर तरला इथे किंमत नाहीये तर इथे किंमत आहे फलंदाजाच्या सामर्थ्याला. कशा पद्धतीने जिगरबाज खेळ इथे करेल ओमकार पोहेरेकरने यावी प्रतीक वास्केशी चर्चा केली. 2 चेंडू मध्ये 9 धावांची आहे इथे आवश्यकता. राजेश वरती जेवढा दबाव आहे तेवढा दबाव प्रतीक वरती इथे असणार आहे, परंतु फ्री माइंडली इथे खेळायचं आहे. आरपारची लढत इथे करायची आहे आणि त्या दरम्यान फेकला गेलेला हा बॉल आहे. इन्स्विन पाहायला मिळतोय. डॉट बॉल येतोय आणि या सामन्यावरती दावा ठोकण्यासाठी इथे सज्ज मात्र आपल्याला होताना पाहायला मिळतो. अम्मार 11
अम्मारची कमाल इथे पाहायला मिळाली. अम्मार 11ची धम्माल इथे पाहायला मिळाली. कधी हाय व्होल्टेज झालेला हा सामना यावी कमबॅक करून देताना पाहायला मिळालाय. तो यावी राजेश. एक चेंडू 9 धावा. बॉल सहज सोपा सोडला जाईल, परंतु इथे जर टप्पा चुकला तर मात्र टप्प्यात कार्यक्रम होऊ शकतो. त्यामुळे चुकून ही चूक करून चालणार नाही राजेशला. निर्णायक शेवटचा रिझल्ट देणारा हा बॉल आणि क्लीन बॉल. सामना इथे जिंकला गेलाय. अंबार 11 संघाच्या माध्यमातून विजेता संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा फाईट क्लब संघासाठी. अतिशय अप्रतिम फलंदाजी इथे पाहायला मिळाली राजेश वाजकेजी, परंतु शेवटपर्यंत आपल्या संघाला विजय देण्यास तो असफल ठरला. परंतु यावेळी सफल ठरला तो राजेश. आणि हेच वैशिष्ट्य राहिले एसपीएलचं. बॉल आणि बॅट यांचं धमासान युद्ध इथे झालं समाप्त आणि या युद्धामध्ये विजय ठरला तो अंबार 11. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. उद्या भेटूया ठीक 7 वाजता याच क्रीडांगणामध्ये. धन्यवाद. हॅलो हॅलो. नक्कीच प्रत्येक इथे कौतुक केलं जाईल. शेवटच्या चेंडूपर्यंत इथे लढत घेतली गेली. आयुष्यामध्ये आणि क्रिकेटमध्ये संकट येत असतात, परंतु संकटांवरती अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. अशा प्रकारची खेळी आपल्याला प्रत्येक वास्केच्या बॅटमधून पाहायला मिळाली. शेवटच्या चेंडूपर्यंत लढत देत राहिला आपल्या संघासाठी, परंतु कुठेतरी इथे पराभव स्वीकारावा लागला. हे क्रिकेट आहे मित्रांनो. एका संघाला जिंकायचं असतं तर एका संघाला हरायचं असतं.